केएनएन सिटी न्यूजच्या मराठी बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सुरुवातीला एक नजर टाकूया आजच्या स्थानिक घडामोडींवर. अकरा जानेवारी पासून काँग्रेसच्या बसयात्रेला होणार प्रारंभ. माजी मंत्री बसवराज रायरड्डी यांनी घेतली पत्रकार परिषद. काँग्रेस आता भाजप हटाव करणार आंदोलन. 11 तारखेला चिकोडी येथे होणार जाहीर सभा. बेळगाव महापालिकेच्या महापौर पदाच्या निवडणुकीत लिंगायतांना मान्यता द्यावी. जागतिक लिंगायत महासभेचे जिल्हाध्यक्ष बसवराज रोटी यांची मागणी. महापालिका निवडणुकीत लिंगायतांना तिकीट वाटपात अन्याय. सर्व निवडणुकांमध्ये लिंगायतांनी भाजपाला दर्शवला आहे पाठिंबा. लग्नाचे आमिष दाखवून दलित तरुणीवर लैंगिक अत्याचार. आरोपीला कडक शिक्षा देण्याची मागणी. कर्नाटक दलित संघर्ष समितीने केले निवेदन सादर. सविस्तर बातम्या. काँग्रेस आता भाजप हटाव आंदोलन करणार असल्याचे माजी मंत्री बसवराज रायरड्डी यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपाची सुटका करण्यासाठी 11 जानेवारी रोजी बेळगाव वीर सौदा येथील गांधी पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून काँग्रेसची बसयात्रा काढण्यात येणार असल्याचे माजी मंत्री बसवराज रायरड्डी यांनी सांगितले आहे. बुधवारी शहरातील काँग्रेस भवनात बोलवलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली आहे. काँग्रेस आता भाजप हटाव आंदोलन करणार असून सकाळी 11 वाजता चिकोडी येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली असून बेळगाव येथील अंजुमन हॉलमध्ये देखील जाहीर सभा घेणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. 27-28 तारखे मुगतले. 11 तारीख प्रारंभ आहे जंटी प्रवास. आमेल तदनंतर सन्मान्य सिद्धरामय्यनवरु उत्तर कर्नाटकदल्ली 112 ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರಗಳ ಪ್ರವಾಸವನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡ್ತಾರೆ. 112 ಕಾನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಯೆನ್ಸೀಸ್ ಅಂದರೆ 14 ಪಾರ್ಲಿಮೆಂಟ್ ಅಂದರೆ ನಮ್ಮ ಕಲ್ಯಾಣ ಕರ್ನಾಟಕ ಅಥವಾ ಹೈದರಾಬಾದ್ ಕರ್ನಾಟಕ ಅಂತ ಏನು ಕರಿತೇವೆ ಅಲ್ಲಿ 5 ಪಾರ್ಲಿಮೆಂಟ್ ಇದೆ. ಇಲ್ಲಿ ಕಿತ್ತೂರು ಕರ್ನಾಟಕ ಅಥವಾ ಮುಂಬೈ ಕರ್ನಾಟಕ ಅಂತ ಏನು ನಾವು ಹಳೆ ಕರಿತಾ ಇದ್ವಿ. ಇಲ್ಲಿ 7 ಪಾರ್ಲಿಮೆಂಟ್ ಇದೆ. 7, 5, 12 ದಾವಣಗೆರೆ ಮತ್ತು ಚಿತ್ರದುರ್ಗ ಅಂದರೆ 14 ಲೋಕಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದ ಎಲ್ಲ ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರಗಳಂದರೆ ನಮಗೆ 112 ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರ ಆಗುತ್ತೆ. 112 ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರ ಆಗುತ್ತೆ. ಈ 112 ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಸನ್ಮಾನ್ಯ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರು ಇಂಡಿಪೆಂಡೆಂಟ್ ಆಗಿ ಮತ್ತು ಅವ್ರ ಜೊತೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ಲೀಡರ್ಸ್ ಇರ್ತಾರೆ, ಅದರ ಲಿಸ್ಟನ್ನು ಇನ್ನೂ ಫೈನಲ್ ಮಾಡ್ತೇವೆ. ಅವರು ಎಲ್ಲ ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಪ್ರವಾಸವನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡ್ತಾರೆ. ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರ ಪ್ರವಾಸ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಬಹುತೇಕ 30 ಜನವರಿ ಹುತಾತ್ಮ ದಿವಸ. ಅವತ್ತು ಹುತಾತ್ಮ ದಿನಾಚರಣೆ ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತೇವೆ ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧಿಯವರ ಇದರಲ್ಲಿ, ಅಥವಾ ಫೆಬ್ರವರಿ 2, ಯಾಕಂದರೆ ಅವತ್ತು ಕಾಶ್ಮೀರದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಭಾರತ್ ಜೋಡೋ ಯಾತ್ರೆಯ ಫೈನಲ್ ಇದೆ, ಡೇ ಇದೆ, ಸಬ್ಜೆಕ್ಟ್ ಟು ಕಾಶ್ಮೀರ್. ಇಲ್ಲದ್ರೆ ಫೆಬ್ರವರಿ 2 ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡ್ತಾರೆ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರು. ಇಲ್ಲಿಂದ ಬಸವ ಕಲ್ಯಾಣದಲ್ಲಿ ಬಸವೇಶ್ವರರ ಕಲ್ಯಾಣದ ಕ್ರಾಂತಿಯನ್ನು ಅಲ್ಲಿಂದ ಪ್ರಾರಂಭ ಆಗಿದೆ. ಆ ಕಲ್ಯಾಣದ ಕ್ರಾಂತಿ ಕರ್ನಾಟಕಕ್ಕಾಗಬೇಕು ಅಂಥೇಳಿ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರು ಬಸವೇಶ್ವರನ ಪುತ್ಥಳಿಗೆ ಅಲ್ಲಿ ಗೌರವಾರ್ಪಣೆ ಅರ್ಪಿಸುವ ಮೂಲಕ ಅಲ್ಲಿ ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡ್ತೇವೆ. ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯನವರು 15 ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಪ್ರವಾಸ ಮಾಡ್ತಾರೆ. 15 ವಿಧಾನಸಭಾ, ಯಾಕಂದರೆ 3 ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರ ಜಂಟಿ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಆಗಿಬಿಡುತ್ತೆ. ಚಿಕ್ಕೋಡಿ, ಬೆಳಗಾವಿ ನಗರ, ಬೆಳಗಾವಿ ಉತ್ತರ, ಬೆಳಗಾವಿ ದಕ್ಷಿಣ. ಹೀಗಾಗಿ ಮತ್ತೆ ಅದನ್ನು ನಂತರ ನೋಡ್ತೇವೆ. ಹೀಗಾಗಿ ನಮ್ಮ ಪ್ರಜಾ ಧ್ವನಿ ಒಂದು ಆಂದೋಲನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ನಾವು ಈ BJP ಹಟಾವು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡ್ತೇವೆ. ನಾನು ಅಪೀಲ್ ಮಾಡ್ತೇನೆ ಸಾರ್ವಜನಿಕರಿಗೆ, ನಮ್ಮ ಪಕ್ಷದ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರಿಗೆ, ತಮಗೂ ಕೂಡ ಅಪೀಲ್ ಮಾಡ್ತೇನೆ. ಇಂಥ ಭ್ರಷ್ಟ ಸರ್ಕಾರವನ್ನು ಕಿತ್ತು ಹಾಕಬೇಕು, ಜನಪರವಾದಂಥ ಸರ್ಕಾರ ಬರಬೇಕು. ಅದಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೈ ಜೋಡಿಸೋಣ. ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಈ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಾರ್ಟಿ ಓವರ್ಆಲ್ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಸಲುವಾಗಿ ಮುಂದಿನ ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಈಗ ನಮ್ಮ ಡಾಕ್ಟರ್ ಪರಮೇಶ್ವರ್ ಅವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಈ ಮ್ಯಾನಿಫೆಸ್ಟೋ ಕಮಿಟಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದರಲ್ಲೂ ಕೂಡ ಬೆಳಗಾವಿ ಉತ್ತರ ಕರ್ನಾಟಕದ ವಿಚಾರದಲ್ಲಿಯೂ ನಾವು ಮೆನ್ಷನ್ ಮಾಡ್ತೇವೆ. ಅಬೌಟ್ ದಿ ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ಸೆಷನ್ ನಡೆಯೋದ್ರ ಬಗ್ಗೆ ನಾವು ಅದರಲ್ಲಿ ಪ್ರಸ್ತಾಪ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಏನಾಗಿದೆ, ಇತ್ತೀಚೆಗೆ
ಈ ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಒಂದು ಸುವರ್ಣ ವಿಧಾನಸೌಧ, ಇದು ವಿಧಾನಸೌಧ, ಈ ಸುವರ್ಣ ವಿಧಾನಸೌಧ ಕಟ್ಟಿಸಿದ್ದೇವೆ. ಕಟ್ಟಿಸಿದ ಮೇಲೆ ಅಲ್ಲಿ ಸರಿಯಾಗಿ ವಿಧಾನಸಭೆಯ ಅಧಿವೇಶನ ನಡೀತಾ ಇಲ್ಲ, ಅರ್ಥಪೂರ್ಣವಾದಂಥ ಚರ್ಚೆಗಳಾಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಉತ್ತರ ಕರ್ನಾಟಕದ ಬಗ್ಗೆ ಚರ್ಚೆ ಅಂತಾರೆ, ಯಾರೋ 4 ಜನ ಶಾಸಕರು ಮಾತಾಡ್ತಾರೆ, ಕರೆಕ್ಟ್ ಕಾಂಕ್ರೀಟ್ ಪ್ರಪೋಸಲ್ ಬರ್ತಾನೇ ಇಲ್ಲ. ಐ ಆಮ್ ನಾಟ್ ಓನ್ಲಿ ಬ್ಲೇಮಿಂಗ್ ದಿಸ್ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಆರ್ ದಟ್ ಗೌರ್ಮೆಂಟ್, ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ನಾವು ಆತ್ಮಾವಲೋಕನ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋಂಥ ಅವಶ್ಯಕತೆ ಇದೆ ಆಲ್ ಪಾರ್ಟಿ. ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಯ ಸಂಯುಕ್ತ ಬಸ್ ಯಾತ್ರಾ ಕಾಢೂನ್ 4 ದಿವಸ ವಿಶ್ರಾಂತಿ ಘೆತಲಿ ಜಾಣಾರ ಆಹೆ. ವಿಜಯನಗರ, ಕೊಪ್ಪಳ, ಬಾಗಲಕೋಟ, ಗದಗ, ಹಾವೇರಿ ಯೇಥೆ ಹೋಣಾರ ಯಾತ್ರೆಯ ಮಾಹಿತಿ ದಿಲಿ ಜಾಯಿಲ್. ತಸೆಚ ಉತ್ತರ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಯಾತ್ರೆಯ ಮಾಹಿತಿ ದಿಲಿ ಜಾಯಿಲ್ ಅಸೆ ತೆ ಮುನಾಲೆ. ಬಸ್ ಯಾತ್ರೆಯನಂತರ ವಿರೋಧಿ ಪಕ್ಷ ನೇತೆ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಉತ್ತರ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ 112 ವಿಧಾನಸಭಾ ಮತದಾರಸಂಘಾಚ ದೌರಾ ಕರ್ನಾರ ಆಹೆ, ತೆ 14 ಲೋಕಸಭಾ ಮತದಾರಸಂಘಾಚ ದೌರಾ ಕರ್ನಾರ ಆಹೆ. ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಯಾಂಚ್ಯಾ ನೇತೃತ್ವಾಖಾಲಿ ಸರ್ವ ನೇತೆ ದೌರೆ ಕರ್ನಾರ ಆಹೆ. 30 ಜಾನೆವಾರಿ ಕಿಂವಾ 2 ಫೆಬ್ರುವಾರಿಲಾ ಬಸವ ಕಲ್ಯಾಣ ಇಥೂನ್ ಪ್ರವಾಸ ಕರ್ನಾರ ಅಸಲಸೆ ತ್ಯಾನಿ ಸಾಂಗಿತ್ಲೆ ಆಹೆ. ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲಾತಿಲ್ 15 ವಿಧಾನಸಭಾ ಮತದಾರಸಂಘಾಚ ದೌರಾ ಕರ್ನಾರ ಆಹೆ. ಉರ್ವರಿತ 3 ವಿಧಾನಸಭಾ ಮತದಾರಸಂಘಾತ ಬಸ್ ಯಾತ್ರಾ ಕಾಢಣ್ಯಾತ್ ಯೇಣಾರ ಆಹೆ. ಭ್ರಷ್ಟ ಭಾಜಪ ಸರ್ಕಾರ ಪಾಸೂನ್ ಮುಕ್ತ ಹೋಣ್ಯಾಸಾಠಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಬಾಜಿ ಮಾರತ ಅಸಲ್ಯಾಸೆ ತ್ಯಾನಿ ಸಾಂಗಿತ್ಲೆ ಆಹೆ. ಯಾವೇಳಿ ಬೆಳಗಾವ್ ಗ್ರಾಮೀಣ ಘಟಕಾಸೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಜಿಲ್ಲಾಧ್ಯಕ್ಷ ವಿನಯ್ ಲಾವಲ್ಗಟ್ಟಿ, ಬೆಳಗಾವ್ ನಗರ ಘಟಕಾಸೆ ಜಿಲ್ಲಾಧ್ಯಕ್ಷ ರಾಜು ಶೇರ್, ಅನಂತ ಬ್ಯಾಕುಡ್ ಸಹ ಅನ್ಯ ಉಪಸ್ಥಿತ ಹೋತೆ. ವಿಶ್ವನಾಥ್ ದೇಸಾಯಿ, ಕೆಎನ್ಎನ್ ಸಿರಿ ನ್ಯೂಸ್, ಬೆಳಗಾವ್. ಬೆಳಗಾವ್ ಮಹಾನಗರಪಾಲಿಕೆಯ ಮಹಾಪೌರ ಪದಾವಚ್ಯ ನಿವಡಣುಕೀತ ಲಿಂಗಾಯತನ ಮಾನ್ಯತಾ ದಾವಿ ಅಶಿ ಮಾಗಣಿ ಜಾಗತಿಕ ಲಿಂಗಾಯತ ಮಹಾಸಭೆಸೆ ಜಿಲ್ಲಾಧ್ಯಕ್ಷ ಬಸವರಾಜ ರೊಟ್ಟಿ ಯಾನಿ ಕೆಲೆ ಆಹೆ. ಬೆಳಗಾವ್ ಮಹಾಪಾಲಿಕೆಯ ಮಹಾಪೌರ ಪದಾವಚ್ಯ ನಿವಡಣುಕೀತ ಲಿಂಗಾಯತನ ಮಾನ್ಯತಾ ದಾವಿ ಅಶಿ ಮಾಗಣಿ ಜಾಗತಿಕ ಲಿಂಗಾಯತ ಮಹಾಸಭೆಸೆ ಜಿಲ್ಲಾಧ್ಯಕ್ಷ ಬಸವರಾಜ ರೊಟ್ಟಿ ಯಾನಿ ಕೆಲೆ ಆಹೆ. ಬುಧವಾರಿ ಬೆಳಗಾವ್ ಶಹರಾತ್ ಪತ್ರಕಾರಾಂಶಿ ಬೋಲ್ತಾನಾ ತಿ ಮನಾಲಿ ಕಿ ಮಹಾಪಾಲಿಕಾ ನಿವಡಣುಕೀತ ಲಿಂಗಾಯತನ ತಿಕಿಟ ವಾಟಪಾತ್ ಅನ್ಯಾಯ ಝಾಲಾ ಆಹೆ, ತ್ಯಾ ಸುಧಾರಣಾ ಕರಣ್ಯಾಸಾಠಿ ಮಹಾಪೌರ ಪದ ಲಿಂಗಾಯತನ ದ್ಯಾವೆ ಅಶಿ ಮಾಗಣಿ ತ್ಯಾನಿ ಕೆಲೆ ಆಹೆ. ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆ ಚುನಾವಣೆಗಳು ತಿರುಗಿ ಸುಮಾರು 1.5 ವರ್ಷಗಳಾದರೂ ಕೂಡ ಮಹಾಪೌರ ಉಪಮಹಾಪೌರರ ಚುನಾವಣೆ ಇನ್ನೂವರೆಗೆ ಜರುಗಿಲ್ಲ. ಇತ್ತೀಚಿನ ಪತ್ರಿಕಾ ವರದಿಗಳ ಪ್ರಕಾರ ಮಹಾಪೌರ ಹಾಗೂ ಉಪಮಹಾಪೌರರ ಚುನಾವಣೆ ಶೀಘ್ರದಲ್ಲಿಯೇ ಜರುಗಿಸಲಾಗುವುದು ಎಂಬ ಸುದ್ದಿಯನ್ನು ಪತ್ರಿಕಾ ವರದಿಗಳ ಮೂಲಕ ತಿಳಿದುಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆಯ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಬೆಳಗಾವಿ ಮಹಾನಗರದಲ್ಲಿ ಅತಿ ಹೆಚ್ಚು ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿರುವ ಲಿಂಗಾಯತರಿಗೆ ಸ್ಥಾನವನ್ನು ಕೊಡದೆ ಅವರಿಗೆ ಅನ್ಯಾಯವನ್ನು ಮಾಡಲಾಗಿದೆ. ಗೆದ್ದು ಬರುವಂಥ ಸ್ಥಾನಗಳಲ್ಲಿ ಲಿಂಗಾಯತರಿಗೆ ಅವಕಾಶವನ್ನು ನೀಡಿಲ್ಲ. ನಾನು ಈ ಮೂಲಕ BJPಯ ಎಲ್ಲ ನಾಯಕರಲ್ಲಿ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವುದೇನೆಂದರೆ, ಲಿಂಗಾಯತರು ಇಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಸಾಂಪ್ರದಾಯಿಕವಾಗಿ BJP ಪಕ್ಷವನ್ನು ಬೆಂಬಲಿಸ್ತಾ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಆ ಕಾರಣಕ್ಕಾಗಿ ಲಿಂಗಾಯತರಿಗೆ ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕೆಯ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಸೀಟು ಹಂಚಿಕೆಯಲ್ಲಾದ ಅನ್ಯಾಯದಿಂದ ಲಿಂಗಾಯತ ಸಮುದಾಯ ಬೇಸರಗೊಂಡಿದೆ. ಕೊನೆಯ ಪಕ್ಷ ಮಹಾಪೌರ ಉಪಮಹಾಪೌರ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಮಹಾಪೌರ ಸ್ಥಾನವನ್ನು ಲಿಂಗಾಯತರಿಗೆ ಕೊಟ್ಟು ಆ ಬೇಸರವನ್ನು ಉಪಶಮನ ಮಾಡಬೇಕೆಂದು ನಾನು BJP ನಾಯಕರಲ್ಲಿ ಆಗ್ರಹಪೂರ್ವಕವಾಗಿ ವಿನಂತಿ ಮಾಡಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಸರ್ವ ನಿವಡಣುಕಾಂಮಧ್ಯೆ ಲಿಂಗಾಯತಾನಿ ಭಾಜಪಾಲ ಪಾಠಿಂಬಾ ದಿಲಾ ಆಹೆ. ಮಾತ್ರ ಮಹಾಪಾಲಿಕಾ ನಿವಡಣುಕೀತ್ ಲಿಂಗಾಯತಾನ ತಿಕಿಟ್ ವಾಟಪಾತ್ ಭೇದಭಾವ ಕರಣ್ಯಾತ್ ಆಲಾ ಆಹೆ. ತ್ಯಾವರ್ ಮಾತ್ ಕರಣ್ಯಾಸಾಠಿ ಮನೂನ್ ಮಹಾಪೌರ ಪದ ಲಿಂಗಾಯತಾನ ದ್ಯಾವೆ ಅಶಿ ಮಾಗಣಿ ತ್ಯಾನಿ ಕೆಲೆ ಆಹೆ. ವಿಶ್ವನಾಥ್ ದೇಸಾಯಿ, ಕೆಎನ್ಎನ್ ಸಿಟಿ ನ್ಯೂಸ್, ಬೆಳಗಾವ್. ಲಗ್ನಾಚೆ ಅಮಿಷ ದಾಖವೂನ್ ದಲಿತ ತರುಣಿವರ ಅತ್ಯಾಚಾರ ಕರ್ನಾರ್ಯಾ ಆರೋಪಿಲಾ ಕಡಕ್ ಶಿಕ್ಷಾ ಕರ್ಣ್ಯಾಚಿ ಮಾಗಣಿ ಕರ್ನಾಟಕ ದಲಿತ ಸಂಘರ್ಷ ಸಮಿತಿಯ ವತಿನೆ ಪೊಲೀಸ್ ಆಯುಕ್ತಾನ ಕರ್ಣ್ಯಾತ ಆಲೆ ಆಹೆ. ದಲಿತ ಸಂಘರ್ಷ ಸಮಿತಿಯ ನೇತೃತ್ವಾಖಾಲಿ ಪೀಡಿತ ತರುಣಿ ಆಣಿ ತಿಚ್ಯಾ ಪಾಲಕಾನಿ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರ್ಯಾ ನಿವೇದನ ದೇವನ್ ನ್ಯಾಯ ಮಿಳವನ್ ದೇಣ್ಯಾಚಿ ಮಾಗಣಿ ಕೆಲಿ ಆಹೆ. ಲಗ್ನಾಚೆ ಅಮಿಷ ದಾಖವೂನ್ ದಲಿತ ತರುಣಿವರ ಲೈಂಗಿಕ ಅತ್ಯಾಚಾರ ಕರ್ಣಾರ್ಯಾ ಆರೋಪಿಲಾ ಕಡಕ್ ಶಿಕ್ಷಾ ಕರಾವಿ ಅಶಿ ಮಾಗಣಿ ಕರ್ನಾಟಕ ದಲಿತ ಸಂಘರ್ಷ ಸಮಿತಿಯ ವತಿನೆ ಕರುನ್ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರ್ಯಾ ನಿವೇದನ ದೇಣ್ಯಾತ ಆಲೆ ಆಹೆ. 24 ನವೆಂಬರ್ಲಾ ही घटना घडली असून तक्रार दाखल करून देखील या प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आली नव्हती. तसेच संबंधित पोलीस स्थानकामध्ये प्रकरण नोंदवून घेण्यास टाळाटाळ करण्यात आली. मात्र कर्नाटक दलित संघर्ष समितीने सतत पाठपुरावा केल्यानंतर पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतली. मात्र त्या प्रकरणातील आरोपीने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केल्याचे समजते.
या संबंधी कर्नाटक दलित संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे। नमस्कार माध्यमदवरे, नम्म दलित युवतिय मेले अत्याचार आगिदे, नवंबर 24 ರಲ್ಲಿ ಏನೋ ಆಗಿದೆ ಅಂತ ಅವಳು ನಮಗೆ ಹೇಳಿದಳು। ಅದಾದಮೇಲೆ 3 ತಾರೀಕು ಡಿಸೆಂಬರ್ 3 ತಾರೀಕಿಗೆ ಅವರು ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಅಂತ ಬಾಗೇವಾಡಿ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ ಹೋಗಿದ್ರು। ಅವಾಗ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಏನೋ ಕೇಳ್ಕೊಂಡು ನೋಡ್ಕೊಂಡು ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತ ಅವರಿಗೆ ಒರ್ಷಾಡ್ತಾ ಇದ್ರಂತೆ। ಆಮೇಲೆ ನಮ್ಮ ಸಂಘಟನೆ ವತಿಯಿಂದ ನಾವು ಹೋದಾಗ ನಮಗೆ ಮಧ್ಯರಾತ್ರಿ 13ನೇ ತಾರೀಕು ಮಧ್ಯರಾತ್ರಿ 12 ಗಂಟೆಗೆ ಎಫ್ಐಆರ್ ಕೊಟ್ಟರು। ಅದನ್ನು ಓದ್ಕೊಳ್ಳಿಕ್ಕೂ ನಮಗೂ ಟೈಮ್ ಕೊಡಲಿಲ್ಲ, ಹುಡುಗಿ ಕೊಡಲಿಲ್ಲ, ಅಲ್ಲಿಂದ ಸಿವಿಲ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ಗೆ ಸ್ಥಳಾಂತರ ಮಾಡಿದರು। ಸ್ಥಳಾಂತರ ಮಾಡಿದ ಮೇಲೆ ಅದರ ಅಧಿವೇಶನ ಒಂದು ಬಂತು। ನಾವು ಕೇಳಿದ್ವಿ, ಸರ್ ಇದು ಅಟ್ರಾಸಿಟಿ ಕೇಸ್ ಇದೆ ಮತ್ತು 376 ರೇಪ್ ಕೇಸ್ ಇದೆ, ಇದರ ಮೇಲೆ ತನಿಖೆ ನಡೆಸ್ರಿ ಸರ್, ಮತ್ತು ಈ ಹೆಣ್ಮಗಳಿಗೆ ನ್ಯಾಯ ಕೊಡ್ರಿ ಅಂತ ನಾವು ಹೇಳಿದಾಗ, ಇಲ್ಲಪ್ಪ ನಮಗೆ ಅಧಿವೇಶನ ಟೈಮಲ್ಲಿ ಟೈಮ್ ಇಲ್ಲ, ನಾವು ನೋಡ್ಕೋತೀವಿ ಅಂತ ಹೇಳಿದರು। ಅಧಿವೇಶನ್ ಮುಗಿದ ಮೇಲೆ ಸಡನ್ಲಿ ಈಗ ಮೊನ್ನೆ 3 ತಾರೀಕು ಕೋರ್ಟಲ್ಲಿ ಡೇಟ್ ಇದೆ ಅಂತ ನೋಟಿಸ್ ಒಂದು ಬಂತು ಅಂತ ನನಗೆ ಹೇಳಿದರು। ನೋಟಿಸ್ ಬಂದಿದೆ ಅಂದರೆ ಬೇಲಿಗೆ ಅಪ್ಲೈ ಆ್ಯಂಟಿಸೆಪ್ಟಿಕ್ ಬೇಲ್ ಏನೋ ಹಾಕಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಹಿಂಗೆ ಏನೋ ನ್ಯೂಸ್ ಬಂತು। ಆಮೇಲೆ ನಾವು ನಮ್ಮ ವಕೀಲಿಗೆ ಕೇಳಿದಾಗ ಅದರ ಬಗ್ಗೆ ಗೊತ್ತಾಯಿತು, ಹುಡುಗಿ ಪರಿಚಯ ಇಲ್ಲ, ಹಾಗಿಲ್ಲ ಈಗಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ಈ ಅವರೇನೋ ಇದು ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಕ್ರಾಸ್ ಇದು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಏನೇನೋ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅಂತ ತಿಳಿದು ಬಂತು। ಇವಾಗ ಅವ್ರಿಗೆ ಆ್ಯಂಟಿಸೆಪ್ಟಿಕ್ ಬೇಲ್ ಏನೋ ಸಿಗುತ್ತೆ ಅಂತ ಗೊತ್ತಾಯಿತು। ಬಟ್ ನಾವು ನಮ್ಮ ದಲಿತ ಮಹಿಳೆಯರ ಮೇಲೆ ಈ ಥರ ಅತ್ಯಾಚಾರ ಆದರೂ ಕೂಡ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಹಾಗೆ ನಡ್ಕೋತ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾವೆ। ಈಗ ನಾವು ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಕೊಟ್ಟು ಎಫ್ ಐ ಆರ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಯಾಕೆ ಹೇಗಾಗಿದೆ ಅಂದರೆ ಮೇಲೆ ಅಂಗಿ ಹೊಚ್ಚಿ ಕೆಳಗಡೆ ಹಾಕಿದಿರೋದಾಗಿ ಆಗಿದೆ, ಎಫ್ ಐ ಆರ್ ಕೊಟ್ಟು ಅರೆಸ್ಟ್ ಆಗಿಲ್ಲ ಅನ್ನೋದೇ ನಮ್ಮದು ಒಂದಿದೆ, ಇಲ್ಲಾದರೆ ಎಫ್ ಐ ಆರ್ ಕೊಡಬಾರ್ದಾಗಿತ್ತು ಅಂತ ನಮ್ಮದೊಂದು ಪ್ರಶ್ನೆ. ಆಮೇಲೆ ನಾವು ಈಗ ಇದೇ ರೀತಿ ಹಿಂಗೆ ಹಾಕೋತ ಹೋದರೆ ನಮಗೆ ನ್ಯಾಯ ಸಿಗೋದು ಯಾವಾಗ ಅಂತ ನಮ್ಮ ಪ್ರಶ್ನೆಗಳು ನಮಗೆ ಕಾಡ್ತಾ ಇದ್ದಾವೆ। ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಎಷ್ಟೋ ನೋಡ್ತೀವಿ ರೇಪ್ ಆಗ್ತಾವೆ, ಮರ್ಡರ್ ಆಗ್ತಾವೆ, ಏನೂ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ತನಿಖೆ ಆಗಂಗಿಲ್ಲ, ಏನೂ ಆಗಂಗಿಲ್ಲ, ಈ ಥರ ತಡೆ ಹಿಡಿಯುವಂಥ ಕೆಲಸಗಳು ಆಗ್ತಾಯಿದ್ದಾವೆ। ಇದು ಅತ್ಯಾಚಾರ ಆಗಿರೋದು ಅದು ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿ ಸುವರ್ಣಸೌಧದ ಎದುರುಗಡೆ ಸುವರ್ಣ ಪ್ಯಾಲೇಸ್ ಎಂಬ ಹೋಟೆಲ್ನಲ್ಲಿ ನಡೆದಿರೋ ಘಟನೆ। यावेळी महांतेश तळवार, रमेश कोरचेकर, रायप्पा कांबळे, संतोष कांबळे, मनोहर अजनकट्टी, अण्णासाहेब केंगणावकर आणि कर्नाटक दलित संघर्ष समितीचे पदाधिकारी तसेच पीडित तरुणीसह तिचे पालक उपस्थित होते। विश्वनाथ देसाई, केएनएन सिटी न्यूज, बेळगाव। आता वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, भेटूया विश्रांतीनंतर। पेक्षा कमी तबल 120 किलोमीटर धावणारी इलेक्ट्रिकल स्कूटर मॅग्नेसियस बाजारात उपलब्ध, तेही प्रदूषण मुक्त, इको फ्रेंडली, भारतात सर्वाधिक खप, भरपूर ऑफर, एवढीच नसून कोणतीही बाइक एक्सचेंज आणि लोन ऑफर, राष्ट्रीयकृत बँकातून लोन ऑफर, सुंदर असे लुक असणारी मॅग्नेस एक्स इलेक्ट्रिकल स्कूटर। बेळगावातील नामांकित शोरूम यश ऑटो येथे उपलब्ध, भारत सरकारच्या नियमावलीमध्ये बसणारी एकमेव स्कूटर, तर खरेदीसाठी आजच भेट द्या यश ऑटो शोरूम, कॉलेज रोड, बेळगाव। साडी हर महिलाओं को लुभाने वाली बात, साडी तहजीब दिखाती, साडी परंपरा संभालती। महिलाओं को खूबसूरती और निखारने वाली एक से बढ़कर एक साड़ियों का खजाना, आदर्शा साड़ी ड्रेस मटेरियल्स एंड रेडीमेड्स, रामदेव गली बेलगाम, आराधना साड़ी ड्रेस मटेरियल्स, मारुति गली बेलगाम। दुल्हन का सिंगार, खूबसूरती की बहार,
परंपरा और नयापन का अनोखा मिलाप, ब्राइडल कलेक्शन। खूबसूरती में चार चांद लगाने वाली ब्राइडल कलेक्शन की विशाल रेंज। अमरकॉन कलेक्शन, आदर्शा ड्रेस सर्कल, खड़े बाजार, बेलगाम। आराधना साड़ी ड्रेस मटेरियल्स, मारुति गली, बेलगाम। अब शादी हो या कोई भी त्योहार की बात, परंपराओं को मिलेगा नएपन का साथ। दिल खुश करने वाली कपड़ों की दुनिया, पूरे परिवार के कपड़े खरीदो अब एक ही छत के नीचे। आराधना साड़ी एंड ड्रेस मटेरियल्स एंड रेडीमेड्स, मारुति गली, बेलगाम। विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे। कंगराळी बुद्रुक गावातील भाविक यल्लमा यात्रेसाठी यल्लमा डोंगराकडे रवाना झाले आहेत। कंगराळी बुद्रुक येथील भाविक शांकभरी पौर्णिमेनिमित्त यल्लमा डोंगराकडे रवाना झाले आहेत। येथील भाविक डोंगराकडे रवाना होण्याआधी त्यांनी गावात वाजत गाजत भंडाराच्या उधळणीत मिरवणूक काढली आहे। यावेळी उदोगा आई उदोसा गजर करत आपल्या सोबत 8 दिवसाचे साहित्य बांधून सर्व भाविक यल्लमा यात्रेकरिता रवाना झाले आहेत। यल्लमा येथील डोंगरामध्ये शांकभरी पौर्णिमेनिमित्त शुक्रवार दिनांक 6 जानेवारी रोजी पडल्यांचा कार्यक्रम होणार आहे। त्यानंतर देवीचे विविध कार्यक्रम धार्मिकी पार पडल्यानंतर वापस बेळगावला ते परतणार आहेत। बुद्रुकच्या गावच्या वतीनं यंदाच्या वर्षी यल्लमा यात्रेसाठी गावातून भक्तमंडळीची प्रस्थान होत आहे। या प्रस्थानचा मी फार आनंद उत्सवामध्ये हा प्रस्ताव बोलण्याचं थोडं कमीच होणार, किती बोललं तरी कमीच होणार, ह्या जल्लोषामध्ये हे चाललेले आहे। आज आम्ही सर्व गावकऱ्याच्या वतीनं यल्लमा देवीकडे प्रस्थान करणार आहे। महादेव पवार, केएनएन सिटी न्यूज, बेळगाव। नागोबाची यात्रा भरवण्यासाठी बेळगाव शहर यात्रा कमिटीला 2 गुंठे जागा मिळाली असून येत्या 10 जानेवारीला ही यात्रा भरणार आहे। श्री क्षेत्र सौंदती येथील रेणुकादेवी यात्रा शांकभरी पौर्णिमेला भरली जाते। या काळात बेळगावहून या यात्रेला रेणुका भक्त मोठ्या प्रमाणात जात असतात आणि 7 ते 8 दिवसानंतर बेळगावला माघारी परततात। यावेळी मारक मळण्यासाठी गादीची जागा म्हणून बेळगावातील सेंट्रल बस स्टँड येथे होती, पण स्मार्टसिटी अंतर्गत या ठिकाणी कामे सुरू असल्याने ही जागा परिवहन व छावणी परिषद यांच्या सहमतीने 2 गुंठे बेळगाव शहर यात्रा कमिटीला देण्यात आले आहे। पण या ठिकाणी यात्रेसाठी या जागेची स्वच्छता करणे आवश्यक होते, यासाठी म्हणून यात्रा कमिटीचे अध्यक्ष रणजित चव्हाण पाटील, श्रीराम सेना हिंदुस्थानचे प्रमुख रमाकांत कोंडुसकर व बेळगाव उत्तरचे आमदार अनिल बेनके या साऱ्यांनी मिळून गदगेसाठी 2 गुंठे जागा मंजूर करून देऊन या परिसरात असलेल्या खुल्या जागेत नागोबाची यात्रा भरवण्याची अनुमती मिळवली आहे व येत्या 10 तारखेला या ठिकाणी ही यात्रा भरवली जाणार असल्याचे आमदार अनिल बेनके व रमाकांत कोंडुसकर व रणजित चव्हाण पाटील यांनी सांगितले आहे। बेळगावबद्दल सांगितल्यानंतर विशेष करून बेळगावचे जे भक्त
री यल्लम्मा देवीला जाऊन वापस जेव्हा येतात त्यावेळी बेळगाव येथे बस स्टँड जी सीबीटी सेंटर सिटी बस स्टँड होतं तिथं त्यांचा कार्यक्रम व्हायचे, त्याच्यानंतर ते आपापल्या घरी जातात। पण नवीन बस स्टँड बांधल्यामुळे त्या जागेमध्ये बदल होऊन शिवाजीनगरच्या पेट्रोल पंपासमोर जी जागा आहे, खुली जागा जिथं बस बसतो त्याच्या बाजूला खुल्या जागेमध्ये यावेळी त्याची व्यवस्था केलेली आहे। सर्व भक्तांना विनंती आहे की त्यांनी या भागातून येऊन येत्या 10 तारखेला ही नागोबाची जत्रा साजरी करायसाठी इथं व्यवस्था केली आहे। त्याचबरोबर इस्टेट ऑफिसरबरोबर चर्चा झालेली आहे। देवस्थान कमिटीचे अध्यक्ष उपाध्यक्ष रमाकांत आहेत, रणजित पाटील साहेब आहेत, बाकीचे सर्व मंडळी इथं उपस्थित, त्यांच्यासमोर ही सर्व इंजिनियर तसंच डिव्हिजनल कंट्रोल पण इथं आलेले आहेत। यांच्या समक्ष हा निर्णय झाला की या जागेमध्ये यावेळी ही नागोबाची जत्रा केली जाईल। ती जत्रा झाल्यानंतर एक पेपर वर्क प्रोसेस बेंगळूरपर्यंत झालेला आहे आणि त्यांच्याशी चर्चा झालेली आहे। त्यांनी ही जागा देवस्थान कमिटीच्या नावानं देण्यासाठी तयार झाले, ते हँडओवर प्रोसेस करायचं आहे। पण त्याच्या अगोदर टेम्पररी या जागेमध्ये जिथं आम्ही ठरले शिवाजीनगरच्या ह्या रस्त्या पेट्रोलपंपासमोरच्या जागेमध्ये यावेळी ही नागोबाची जत्रा साजरी करायची आहे। सर्वांनी शांततेने व चांगल्या रीतीने जत्रा साजरी करावी ही कळकळीची विनंती। ही सरकारी आदेशाप्रमाणे किंवा ठरल्याप्रमाणे गदगी जे बसवतात गदग्या बसवायसाठी 2 गुंठे जागा, पण उरलेली जागा तुम्ही जत्रा करण्यासाठी संपूर्ण जागा वापरू शकताय। बेळगाव शहरातील तालुक्यातील रेणुका देवीचे भक्त यल्लम्मा डोंगरला जात असतात आणि यल्लम्मा डोंगरहून वापस आल्यानंतर आपण जे जुनं आपलं सीबीटी बस स्टँड होतं त्या बस स्टँडच्या जागेवरती परंपरेनुसार त्या ठिकाणी गदगेची व्यवस्था त्या ठिकाणी होती आणि त्या ठिकाणी आपण मार्ग मळायचा कार्यक्रम म्हणजेच नागोबाची जत्रा त्या ठिकाणी आपण करत होतो आणि हे जे सेंट्रल बस स्टँड झाल्यामुळे त्या ठिकाणी अम्मा भक्तांना तिथं त्या ठिकाणी व्यवस्था होत नाही आहे। त्यासाठी उत्तरचे आमदार माननीय अनिल बेनके साहेबांच्या प्रयत्नामुळे आणि देवस्की पंचमंडळी आणि इतर भक्तगणांच्या प्रयत्नामुळे आज ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज नगर च्या जे त्याच्यासमोरच आपणाला 2 गुंठे जागा ह्या ठिकाणी आम्हाला सरकारनं देऊ केलेली आहे आणि ती व्यवस्थितरित्या कागदोपत्री देवस्थान पण मंडळीच्या अधिकाऱ्यामध्येच ती राहणार आहे आणि उरलेल्या ठिकाणी त्या ठिकाणी आपण ही यात्रा व्यवस्थितरित्या करू शकतो आणि आपण जी 10 तारखेला जी यात्रा ह्या ठिकाणी नागोबाची यात्रा करणार आहोत तर ह्या ही यात्रा आपण देवस्की पंच कमिटीच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या माध्यमातून सर्व भक्तगणांच्या माध्यमातून आपण जनतेला कळू इच्छितो की येणारी 10 तारखेची नागोबाची यात्रा आपण ह्या ठिकाणी साजरी करूया। अशीच एक विनंती मी सर्व भक्तगणांना करू इच्छितो आणि पाण्याची वगैरे सोय पण आपण ह्या ठिकाणी त्या दिवशी करणार आहोत आणि हे सुशुभ स्वच्छताचं काम लागलीच आता सुरू होणार आहे याची नोंद भक्तगणांनी घ्यावी। यल्लम्मा यात्रा होण्यासाठी जागा अपुरी असल्यामुळे कुठं होणार काय नेमकं काय तुम्हाला या स्मार्ट सिटीच्या ह्याच्यामध्ये डेव्हलपमेंटमध्ये आमदारांनी आम्हाला गेल्या म्हणजे करोनाच्या आधी या परिसरामध्ये जागा उपलब्ध करून दिलेली KSRTC ची। आता जो आमच्या जागेचा म्हणजे गदगाव वगैरे होत्या आता त्या ठिकाणी त्यांनी स्मार्ट सिटीची बिल्डिंग आलेली आहे तर या ठिकाणी KSRTC फेडरेशननं आम्हाला हे दिलेलं आहे। ही डिफेन्सची लँड आहे टोटल, त्याच्यामध्ये आमची लक्ष्मी मैदान म्हणून 2 गुंठे उल्लेख आहे। गेल्या 100 वर्षापासूनचा त्याला इतिहास आहे। बस स्टँड व्हायच्या अगोदरपासून ही जागा आमच्या कब्ज्यामध्ये म्हणजे त्यावेळेला दिलेली आहे त्यांनी आणि यात्रेच्या वेळेला सहकार्य पण आजपर्यंत KSRTC ने केलेलं आहे। त्यांनी बसेस बंद करून आतमध्ये लोकांना अलाव करून केलेल्या तेव्हा आता ही 34 गुंठे जागामध्ये आम्हाला 2 गुंठे जागा मिळणार आहे गदगा बांधण्यासाठी आणि ती जागा आता आम्हाला डिमार्केशन करून आता आमदारांनी वरिष्ठ पातळीवरती प्रयत्न करून ही सगळं बेंगलोरचं काम केलेलं आहे। आता हँडओवर करायचं थोडी शिल्लक आहे। त्याचबरोबर आर्मीबरोबर पण एक ॲग्रीमेंट व्हावं अशी आमची इच्छा आहे ज्याकरून म्हणजे ही जागा खुली राहिली पाहिजेत आणि ह्या जागेवरती यात्रेच्या वेळी आम्ही ही जागा वापरणार पुरी आणि यात्रेच्या नंतर आर्मीच्या ताब्यात ही जागा राहणार संरक्षितपणे।
नाही दोन गुंठे हे बघा, आता उल्लेख आता तुमच्याकडे ताब्यात असलेली जागा सोडून तुम्ही 2 एकर मागितला तर ते होणार नाही. लोकसंख्या वाढली म्हणून जमीन वाढणार नाही, जमिनी तेवढीच राहणार. रेकॉर्डला जे आहे त्या हिशोबाने त्यांनी आम्हाला आता दिलेला आहे, त्याच्यामध्ये आमच्या हे करून ह्या परिसरामध्ये नाहीला जाय शेवटी. कारण यात्रा गदगा बांधण्यासाठी ही जागा आता आहे सध्या, आणि 2 गुंठ्यामध्ये पूजाविधी होतील. इतर बाजूला आम्हाला त्याचा प्लॅन आहे रेडी करा, आमच्या आमचा प्लॅन रेडी आहे, त्याच्यामध्ये आम्ही हे करणार. ही यात्रा दरवर्षी मध्यवर्ती बसस्थानकाच्या जागेत पार पडते, मात्र त्या ठिकाणी नवे बसस्थानक निर्माण झाल्याने ही यात्रा यंदा छत्रपती शिवाजीनगर नजीक असलेल्या पेट्रोल पंप समोरील जागेत भरणार असल्याचे सांगण्यात आले आहे. महादेव पवार, केएनएन सिटी न्यूज, बेळगाव. राकसकोपचे रहिवासी सुभेदार मोहर यांचे जंगी स्वागत करण्यात आले असून 28 वर्षाच्या प्रदीर्घ देशसेवेतून ते निवृत्त झाले आहेत. बेळगाव तालुक्यातील राकसकोपचे सुपुत्र केदारी रामू मोहर यांचे मित्र परिवारातर्फे बेळगाव रेल्वे स्टेशन येथे जंगी स्वागत करण्यात आले आहे. सुभेदार मेजर या पदावरून 31 डिसेंबर रोजी ते 28 वर्षाच्या प्रदीर्घ देशसेवेतून निवृत्त झाले. सुभेदार केदारी मोहर यांनी अत्यंत खडतर परिस्थितीतून आपले बीएससी बीएड शिक्षण पूर्ण करून काही वर्षे शिक्षकी पेशा सांभाळला, पण त्यांच्यातला सैनिक जागा झाला व त्यांनी शिक्षकी पेशाला रामराम करून 1995 साली सैन्यात एज्युकेशन हवालदार म्हणून सेवेस सुरुवात केली आणि आपल्या कर्तृत्वावर सुभेदार मेजर पदापर्यंत मजल मारली. त्यांनी आपल्या सेवाकाळात बेंगळूर, दिल्ली, डेहराडून, जम्मू काश्मीर या ठिकाणी आपल्या कार्याचा ठसा उमटवला. सेवानिवृत्तीनंतर दिनांक 3 जानेवारी रोजी त्यांचे बेळगाव रेल्वे स्थानकावर आगमन होताच राकसकोपचे कार्यकर्ते व मित्र परिवाराने त्यांचा शाल श्रीफळ देऊन सप्तनिक जंगी सत्कार केला आहे. यावेळी शिवसंत संजय मोरे, निवृत्त सुभेदार धनाजी मोरे, एम के पाटील, शंकर कंगराळकर, भाऊकू मासेकर, सातेरी कंगराळकर, परशुराम किनियेकर, किसन सुकचे, प्राची मोटर व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. महादेव पवार, केएनएन सिटी न्यूज, बेळगाव. आता पुन्हा एकदा वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, भेटूया विश्रांतीनंतर. अरे बाप रे, पहा तर कितीही गर्दी. पोतदार ज्वेलर्सचे पण कमाल आहे ना. का असू नये, 122 वर्षांपासून ग्राहकांना खरे सोने, चांगली वागणूक व प्रामाणिक सेवाजी मिळत आली आहे. म्हणूनच इंडियन ट्रेड बोर्डने सुवर्ण पदकाने सन्मानित केले आहे. असा कोणताही दागिना नाही जो इथे बनविला जात नाही, अशी कुठलीही मूर्ती नाही जी इथे बनविली जात नाही. हिरा, पन्ना, माणिक असो वा मोती, येथे सर्व काही मिळते. अशिक्षित व्यक्तीही येथे सोने चांदी खरेदीसाठी आल्यास घेतलेला दागिना व सरळ व्यवहार मिळवितो. येथे काही स्कीम नाही, डिस्काउंट नाही आणि बहुमानही नाही. सरळ सुरळीत व्यवहारच यांची ओळख आहे. या राजेशाही शोरूम मध्ये ग्राहकांच्या सुविधांसाठी वेगवेगळ्या मजल्यावर सोने व चांदीचे दागिने उपलब्ध केलेले आहेत. यांचा विश्वास हाच यांची खरी ओळख आहे. हॉलमार्कच्या सर्वात कमी वेस्टेज असलेल्या दागिन्यांचे पहिले ठिकाण म्हणजे फक्त पोतदार ज्वेलर्स, बेळगाव. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. 29 जानेवारी रोजी मुंबईत लिंगायतांचा महामोर्चा होणार असल्याचे लिंगायत समन्वयक समितीचे राष्ट्रीय समन्वयक अविनाश भूषिकर यांनी सांगितले आहे.
इतर राज्यातही लिंगायत वेगळ्या धर्मासाठी लढत असून 29 जानेवारीला मुंबईत लिंगायतांचा महामोर्चा होत आहे असे लिंगायत समन्वयक समितीचे राष्ट्रीय समन्वयक अविनाश मुशीकर यांनी सांगितले आहे. बुधवारी त्यांनी बेळगाव शहरामध्ये पत्रकार परिषदेला संबोधित केले आहे. लिंगायत धर्माला स्वतंत्र धर्माचा दर्जा मिळावा यासाठीची धडपड देशात सुरू आहे. त्यानुसार मुंबईत विशाल लिंगायत मेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले आहे. सभी पत्रकार भाई और बहनों को मैं यहाँ पर स्वागत करता हूँ लिंगायत समन्वय समिति की ओर से. कन्नड़ा मुझे आता है लेकिन फ्लुएंटली बात नहीं कर सकता हूँ. और यहाँ पर आज हमारे लिंगायत समन्वय समिति की ओर से प्रेस कॉन्फ्रेंस में उपस्थित हमारे सभी लिंगायत नेता, जागतिक लिंगायत महासभा, राष्ट्रीय बसोदल, लिंगायत संगठने, लिंगायत धर्म महासभा, सभी हमारे लिंगायत नेता. और आज हम इस प्रेस का मुख्य उद्देश्य यह है. हिरण्णा जी आइए. तो आज का मुख्य उद्देश्य यह है कि लिंगायत स्वतंत्र धर्म के लिए पिछले 5-6 सालों से जो हमारा महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगाना, तमिलनाडु और केरला, जो भी पूरे साउथ इंडिया में जो हमारा आंदोलन होराट चल रहा है, इसका एक उसके बारे में अगली दिशा तय करने के लिए आज हमने प्रेस कॉन्फ्रेंस लिए है. आप सभी को मालूम है कर्नाटक में बहुत रैलियां लिंगायत स्वतंत्र धर्म के लिए हुई और हमने बहुत बड़े पैमाने पर लिंगायत स्वतंत्र धर्म की बात पूरे राज्य में, देश में और पूरे जागतिक लेवल पर हमारी बात उठाई है. हमारा लिंगायत एक स्वतंत्र धर्म है और उसको संवैधानिक मान्यता मिलनी चाहिए. लिंगायतों को पूरे देश में माइनॉरिटी स्टेटस मिलना चाहिए और अन्य कई छोटे मांगों लेकर जो आंदोलन हमारा हुआ है, तो कर्नाटक में काफ़ी हद तक हमको यश भी मिला है और पैरेलली महाराष्ट्र में बहुत बड़े पैमाने पर लिंगायत आंदोलन जारी है. अब तक महाराष्ट्र में 10 डिस्ट्रिक्ट्स में लिंगायत रैलीज हो गए और वो भी लाखों की संख्या से हुए. मोर देन 1.5 करोड़ लिंगायत महाराष्ट्र में रहते हैं और वो सभी लिंगायत स्वतंत्र धर्म को मानने वाले लिंगायत है. इसलिए महाराष्ट्र में ये रैलियों का सिलसिला कंटिन्यूसली जारी है. महाराष्ट्र गवर्नमेंट और सेंट्रल गवर्नमेंट से हमारा कंटिन्यूसली मांग चल रहा है. तो इसी कड़ी के अगला हिस्सा बोल के 29 जनवरी 2023 को मुंबई में लिंगायत स्वतंत्र धर्म के लिए एक बहुत बड़ी महारैली, पूरा ऑल इंडिया लेवल पर नेशन वाइड लिंगायत रैली का ऑर्गेनाइज किया है. लिंगायत समन्वय समिति के सभी देश भर के जितना भी संगठने हैं, सभी संगठन, लिंगायतवादी संगठन, इस रैली में शामिल होने वाले हैं. मुंबईतील आझाद मैदानावर रॅली होत आहे. या रॅलीत लाखोंच्या संख्येने लोक सहभागी होण्याची अपेक्षा असल्याचे त्यांनी सांगितले आहे. यावेळी जागतिक लिंगायत महासभेचे जिल्हाध्यक्ष बसवराज रोटी, शंकर गुडूसह अन्य उपस्थित होते. विश्वनाथ देसाई, केएनएन सिटी न्यूज, बेळगाव. येत्या 7-10 जानेवारी रोजी खानापुरामध्ये होणाऱ्या शिवगर्जन महानाट्य कार्यक्रमाच्या नियोजनाबद्दल बैठक संपन्न झाली आहे. खानापूर तालुक्यातील तोपिनकटी येथील श्री महालक्ष्मी ग्रुप व तालुका भाजपाच्या वतीने येत्या 7 व 10 जानेवारी रोजी श्री महालक्ष्मी ग्रुपचे संस्थापक व लैला शुगर्सचे चेअरमन विठ्ठलराव हलगेकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवगर्जना हा महानाट्य प्रयोग होणार आहे. या निमित्ताने सोमवारी दिनांक 2 जानेवारी रोजी सकाळी शांती निकेतन स्कूलमध्ये शिवगर्जना कार्यक्रमाच्या नियोजनाबद्दल बैठक पार पडली. यावेळी अध्यक्षस्थानी भाजपा नेते विठ्ठल हलगेकर होते तर प्रमुख अतिथी म्हणून कर्नाटक राज्याचे रयत संघटना राज्याध्यक्ष इरण्णा कडाडी, जिल्हा रयत संघटना अध्यक्ष सुधीर कुलकर्णी, कोचेरी तालुका अध्यक्ष संजय कुबल, तालुका रयत संघटना अध्यक्ष प्रकाश तिरवीर, मीडिया प्रमुख राजेंद्र रायका, चांगाप्पा निलजकर, एल्लाप्पा तिरवीर, स्वप्नील यादव सह आदी उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक व स्वागत लैला शुगर्सचे यमडी सदानंद पाटील यांनी केले. उपस्थितांच्या हस्ते दीपप्रज्वलन व फोटोपूजन करण्यात आले आहे. यावेळी बोलताना विठ्ठल हलगेकर म्हणाले की खानापूर तालुक्यातील जनतेला शिवाजी महाराजांचा इतिहास समजावा, त्याचप्रमाणे 12व्या शतकातील इतिहास तसेच शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक याची माहिती व्हावी हा उद्देश असून केवळ वाढदिवसाच्या निमित्ताने. यावेळी बोलताना विठ्ठलराव हलगेकर म्हणाले की खानापूर तालुक्यातील जनतेला शिवाजी महाराजांचा इतिहास समजावा, 12व्या शतकातील इतिहास तसेच शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक याची माहिती व्हावी हा उद्देश असून केवळ वाढदिवसाच्या निमित्ताने हा शिवगर्जना महानाट्य प्रयोग मोफत पाहण्याची संधी उपलब्ध करून देणार आहे.
पहिल्या दिवशी मोफत प्रवास व जेवण देण्यात येणार आहे अशी माहिती त्यांनी दिली आहे. यावेळी उपस्थितांनी विचार मांडले व आभार प्रकाश तिरवीर यांनी मानले आहेत. सुहास पाटील, कॅनएन सिटी न्यूज, खानापूर. खानापूर एमपीएस कर्मचाऱ्यांचा सरकारी कर्मचाऱ्यांच्या तालुका क्रीडा स्पर्धावर बहिष्कार घालण्यात आला आहे. खानापूर तालुक्यातील एनपीएस कर्मचाऱ्यांचा सरकारी कर्मचाऱ्यांच्या तालुका क्रीडा स्पर्धा व बहिष्कार घालण्यात येणार आहे. 5 जानेवारी रोजी होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या खानापूर तालुका स्तरीय क्रीडा स्पर्धांना कर्नाटक राज्य एमपीएस लोक संघटना तालुका घटक खानापूर यांच्या वतीने बहिष्कार घालण्याचा निर्धार करण्यात आला आहे. यामध्ये कोणत्याही संघटनेची अथवा व्यक्तीची भावना दुखवायचा हेतू नसून सध्या जी एनपीएसची चळवळ संपूर्ण राज्यभर निर्णायक क्षणी पोहोचलेली असताना आमच्या भविष्याच्या आणि अस्तित्वाच्या लढ्याचा काळ असल्या कारणाने राज्य संघटनेच्या आदेशानुसार आम्ही सध्या अशा सरकारी कर्मचाऱ्यांच्या स्पर्धांना बहिष्कार घालत आहोत. त्यामुळे खानापूर तालुक्यातील सर्व एमपीएस व ओपीएस कर्मचाऱ्यांनी आम्हाला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. नमस्कार. खानापूर तालुका एनपीएस तालुका घटकद प्रधान कार्यदर्शि जी पी किरीमठ तमल्ली विनंतीपूर्वक मनवी ऐनेंद्रे कन्नड नाडिन एल्ल लक्षांतर एनपीएस हागू ओपीएस एल्लर नेतृत्वदल्लि बेंगळूरिन उद्यानवन क्रीडा पार्कनल्लि 14 दिनगळ अहोरात्रि हागू एल्लर नेतृत्वदल्लि दनियन्नु कैगोंडु यशस्वियागि सागुत्तिरुवाग ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರಿ ನೌಕರ ಸಂಘದ ಸರ್ಕಾರಿ ನೌಕರ ಸಂಘವು ಇದನ್ನ ಅತಿ ಕೇವಲವಾಗಿ ಕಂಡು 1.5 ಲಕ್ಷ ಜನ ಸೇರಿದಂತ ಒಂದು ಬೃಹತ್ ಎನ್ಪಿಎಸ್ ಹಾಗೂ ಒಪಿಎಸ್ ನೌಕರರ ಒಂದು ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಮರುದಿನವೇ ಅವರು 20,000 ಹಾಗೂ ನಂತರ 2,000 1,500 ಅಂತೇಳಿ ಅತ್ಯಂತ ತುಚ್ಛವಾಗಿ ಕಂಡು ನಮ್ಮ ಎನ್ಪಿಎಸ್ ನೌಕರರ ಆತ್ಮಬಲವನ್ನ ಆತ್ಮಸ್ಥೈರ್ಯವನ್ನ ಕುಗ್ಗಿಸುವಂತ ಮಾತುಗಳನ್ನಾಡಿದ್ದಾರೆ. ಅಂತವರು ಇವತ್ತು ಒಂದು ಕ್ರೀಡಾಕೂಟವನ್ನ ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಂತ ಒಂದು ಕ್ರೀಡಾಕೂಟದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಮನಸ್ಸಾಕ್ಷಿ ಒಪ್ತಾ ಇಲ್ಲ. ಏಕೆಂದ್ರೆ ನಾವು ನಡೆಸುವಂತ ಎನ್ಪಿಎಸ್ ಈ ಹೋರಾಟದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಮಾತೃಸಂಘದಂತ ಇವರು ನಮಗೆ ಧೈರ್ಯವನ್ನು ತುಂಬಿ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಸ್ಫೂರ್ತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಎನ್ಪಿಎಸ್ ಅನ್ನ ಓಪಿಎಸ್ ಆಗಿ ಪರಿವರ್ತನೆ ಮಾಡುವಲ್ಲಿ ಇವರ ಸಹಕಾರ ಸಿಗುತ್ತದೆ ಎಂದು ಎಲ್ಲ ನಂಬಿದಂತ ನಮ್ಮವರಿಗೆ ಇದೊಂದು ನಿರಾಶೆಯಾಗಿ ಕಾಡಿತು. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ನೊಂದ ಎನ್ಪಿಎಸ್ ಹಾಗೂ ಅವರ ಬೆಂಬಲಿತ ಓಪಿಎಸ್ ಎಲ್ಲ ಶಿಕ್ಷಕರ ಪರವಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಪೂರ್ವಕ ಮನವಿ ಎಂದರೆ ಇನ್ನು ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರಿ ನೌಕರ ಸಂಘ ನಡೆಸುವಂತ ಕ್ರೀಡಾಕೂಟ ಹಾಗೂ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ದಯಮಾಡಿ ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನಿಂದ ಓಪಿಎಸ್ ಹಾಗೂ ಎನ್ಪಿಎಸ್ ಎಲ್ಲ ಶಿಕ್ಷಕರು ದಯಮಾಡಿ ಇದನ್ನ ಬಹಿಷ್ಕರಿಸಿ ಇದನ್ನ ನಾವು ಮುಂದೆ ಬಹಿಷ್ಕರಿಸಬೇಕೆಂದು ಇವರಲ್ಲಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಕಳಕಳಿಯ ಒಂದು ಮನವಿಯನ್ನ ಮಾಡಿ ಬೆಂಗಳೂರು ಇಥೆ ಚಾಲಲೆಲ್ಲಾ ಕರಾವ ಮರಾ ಆಂದೋಲನಾಸಾಠಿ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರಿ ನೌಕರ ಸಂಘಟನೆಯನ್ನು ಕೊಂತೆಹಿ ಸಹಕಾರ ಕೆಲೆಲೆ ನವತೆ ಶಿವಾಯ ತ್ಯಾ ಆಂದೋಲನಾಚಿ ಚೇಷ್ಟಾ ಕರ್ನ್ಯಾತಸ್ ಕಾಹಿ ಪದಾಧಿಕಾರ್ಯಾನಿ ಧನ್ಯತಾ ಮಾನ್ಲಿ ಹೋತಿ ತ್ಯಾಸಾಠಿ ಸರ್ವ ಎಂಪಿಎಸ್ ನೌಕರದಾರಾನಿ ಯಾ ಕ್ರೀಡಾ ಸ್ಪರ್ಧಾಂಚಾ ಬಹಿಷ್ಕಾರ ಕರ್ಣ್ಯಾಚೆ ಸರ್ವಾನುಮತೆ ಠರವಲೆಲೆ ಆಹೆ ತೆವ್ಹಾ ಎಂಪಿಎಸ್ तसेच ओपीएस कर्मचाऱ्यांना याचे गांभीर्य लक्षात घेऊन हा संदेश राज्य सरकारी नौकर संघटनेला तसेच सरकारला एमपीएस हटवून ओपीएस व्हावी अशी आमची तीव्र भावना पोहोचवण्यासाठी या स्पर्धांमध्ये भाग घेऊ नये असे तालुका एमपीएस संघटनेचे गौरवाध्यक्ष जे पी पाटील यांनी आवाहन केले आहे. त्याचप्रमाणे किरण पाटील, एस वाय पाटील तसेच अध्यक्ष रमेश कवळेकर, प्रधान कार्यदर्शी जी पी करीमठ, उपाध्यक्ष बापू दळवी, खजिनदार विठ्ठल बिळगेरी आदींनी यावेळी आवाहन केले आहे. सुहास पाटील, कॅनएन सिटी न्यूज, खानापूर. आता पुन्हा एकदा नजर टाकूया आजच्या स्थानिक घडामोडींवर. अकरा जानेवारी पासून काँग्रेसच्या बसयात्रेला होणार प्रारंभ. माजी मंत्री बसवराज रायरेड्डी यांनी घेतली पत्रकार परिषद. काँग्रेस आता भाजप हटाव करणार आंदोलन. 11 तारखेला चिक्कोडी येथे होणार जाहीर सभा. बेळगाव महापालिकेच्या महापौर पदाच्या निवडणुकीत लिंगायतांना मान्यता द्यावी. जागतिक लिंगायत महासभेचे जिल्हाध्यक्ष बसवराज रोटी यांची मागणी. महापालिका निवडणुकीत लिंगायतांना तिकीट वाटपात अन्याय. सर्व निवडणुकांमध्ये लिंगायतांनी भाजपाला दर्शवला आहे पाठिंबा. लग्नाचे आमिष दाखवून दलित तरुणीवर लैंगिक अत्याचार. आरोपीला कडक शिक्षा देण्याची मागणी. कर्नाटक दलित संघर्ष समितीने केले निवेदन सादर.
वेळेसला इथंच थांबण्याची, तुम्ही पाहत रहा KNN सिटी न्यूज मराठी।